नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला कांद्याची भाजी बनवून दाखवणार आहे। त्याला कांदवणी पण म्हणतात। पण त्यासाठी लागणारे साहित्य, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। 5 कांदे घेतलेत बघा, मोठे असे बारीक कापून घेतलेले आहेत बघा। एकदम जास्त बारीक नाही कापायचे, असे झाले पाहिजे चुरल्यानंतर असे कापून घ्यायचे। जिरे मोहरी आहे फोडणीसाठी, कढीपत्ता आहे, एक गड्डी लसूण बघा असा मोठा मोठा टेचून घेतलेला आहे। एकदम बारीक नाही करायचा, मोठा मोठा करायचा। 2-3 हिरव्या मिरच्या आहेत तिखटवाल्या, मोठ्या मोठ्या कुटल्या, त्या तुम्ही कमी घेतल्या तरी चालते, तुमच्या तिखटाप्रमाणे घ्या। कांदा लसूण मसाला आहे, 1 चमचा घेतलेला आहे छोटा। हळद घेतलेली आहे, गरम मसाला पावडर छोटा अर्धा चमचा घेतलेला आहे। चवीपुरतं मीठ आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, 1 टमाटर घेतले कापून, 1 मूठभर शेंगदाणे खरपूस भाजून कुटून घेतलेले आहेत आणि फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे। कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया। तर बघा थोडंसं तेल टाकायचं, जास्त नाही तेल टाकायचं कांद्याच्या भाजीला, आणि कडक गरम होऊन देऊया आणि गॅस बारीक करते मी। तर गरम झालेलं आहे बघा, त्यात जिरे मोहरी, कढीपत्ता, लसूण कुटून टाकायचा, कारण की ना त्याची चव चांगली लागते असं कुटल्यानंतर। आता ह्याच्यामध्ये बघा लगेच ही हिरवी मिरची टाकली, तुमच्या तिखटाप्रमाणे घ्या, ती पण अशी मी कुटून टाकलेली आहे बघा, त्यामुळे ना कांद्याच्या भाजीची चव चांगली येते। आता ह्याच्यामध्ये बघा ही थोडीशी हळद, आता हे सगळं भाजलेलं आहे बघा। तर ह्याच्यामध्ये हे टमाटर, आता ह्याच्यात लगेचच मी मीठ टाकणार आहे। तर मी मोठं मीठ वापरलेलं आहे, तुम्ही बारीक वापरलं तरी चालते। तर ह्याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया आपण। तर कांदा एकदम पातळ उभा कापला तरी चालतो भाजीसाठी, असा जरी बारीक जरी कापून टाकला तरी चालतो। आता हे चांगलं मिक्स करून घेऊया आपण। हे सगळं मिक्स करून घेतलंय बघा चांगलं। तर आपण 1-2 मिनिटं ना स्लो गॅसवर याला असंच परतून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण बाकीचं साहित्य टाकूया। एकदम स्लो गॅसवर बघा हे मी परतत आलेले, मिनिटभर परतले। तर आता ह्याच्यामध्ये आपण बाकीचं साहित्य टाकून घेऊया, कारण पहिलं आपण जे टमाटर वगैरे जे टाकलं होतं ना, मीठ टाकलं होतं, तर मग थोडंसं पाणी सुटतं, त्यामुळे कांद्याची भाजी चवीला पण होते आणि त्याच्यामध्ये कांदा पण भाजला जातो ना। ही भाजी कशी कमी तेलात जेवढी असेल तेवढी चवीला छान लागते। तर कांदा जरी बारीक एकदम तुम्ही कापला तरी चालेल, जर तुम्हाला बारीक पाहिजे असेल एकदम तरी बारीक कापला तरी चालतो। तर आता आपण ह्याच्यामध्ये बघा गरम मसाला पावडर, कांदा लसूण मसाला आहे हा, तुम्ही कोणता मिरची पावडर जरी टाकली तरी चालेल। आता ह्याच्यामध्ये बघा थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे, परतून घेऊया जरा हे। आता ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचे आपल्याला। हे सगळं बघा अजून पण मी स्लोच गॅसवर करत आलेली आहे। तुम्ही ह्याच्यामध्ये जरी सफेद तीळ चांगले खरपूस भाजायचे आणि कुटून टाकायचे तरी पण छान चवीला लागते भाजी। शेंगदाण्याचं कूट बी टाकायचं आणि सफेद तीळ पण टाकायचं। तर आता हे बघा असं मिक्स चांगलं करून घ्यायचं आणि एकदम स्लो गॅस आहे माझा। काय स्लो गॅसवर आपण जेवढं करल ना तेवढी ही भाजी चांगली लागते, आणि ही लोखंडाची कढई आहे ना बिडाची, त्यामुळे हलवून हलवून हे करत राहायचं। आता ह्याच्यावर मी थोडंसं झाकण ठेवते। आपण 1-2 मिनटं ना बारीक एकदम गॅस आहे त्याच्यावर आपण झाकण ठेवूया। स्लो गॅसवर बघा 2 मिनटं ठेवलं होतं, एकदम बारीक गॅसवर आपण झाकून ठेवलं होतं। तर बघा आता ही झालेली आहे भाजी आपली। तरी नाही ती चवीला छान लागते, तुम्ही भाकरीवर चपातीवर हे कशावर बी खा। एकदम वरण भात जरी केला तरी ही भाजी, कांद्याची जर भाजीला काय नसलं तर कांद्याची भाजी करायची, बारीक कापून जरी केली तर थोडी अशी मोठी मोठी केली तरी पण कमी तेलामध्ये करायचे, म्हणजे ही जर चव चांगली लागते। आणि जर ही आवडली रेसिपी तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा।